काहीच दिवसात गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर सर्वात आवडीचा गणपतीचा मोदक तो म्हणजे उकडीचा मोदक. तर उकडीच्या मोदकची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर याआधी पण मी 2-3 रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि उकडीच्या मोदकमध्ये पण भरपूर असे प्रकार असतात, वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवले जातात. तर मी आज उकड न काढता उकडीचे मोदक बनवणार आहे. अगदी मऊ लुसलुशीत ओठाने खाईल असे हे मोदक लागतात. तर खूप सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी आहे, कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये आणि घरच्या घरी ही रेसिपी बनते. तर वेळ न लावता आपण उकड न काढता उकडीचे मोदक बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाच बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उकडीच्या मोदकासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. खूप काही साहित्य नाही, कमी साहित्यामध्ये आपले हे उकडीचे मोदक बनले जातात, ते पण घरच्या साहित्यामध्ये. बाहेरून आणायची काही गरज नाही, जे आपल्या घरात असते त्यापासून मी आज उकड न काढता उकडीचे मोदक बनवणार आहे. तर इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटीपेक्षा कमी तांदळाची पिठी आणि 1 वाटी गूळ आणि काही तीळ घेतलेले आहेत आणि काही शेंगदाणे आणि काही खोबरं. तर इथे सारणाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे इथे मी सारणाचं साहित्य आणि उकडीचे साहित्य घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा मी इथे रवा घेते. तर रवा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर रवा इथे मी मोठा घेतल्यामुळे बारीक करणं गरजेचं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा घालूया. तर रव्याची पावडर आपण बनवून घेऊया. तर रव्याची पावडर आपली इथे तयार झालेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला बारीक करायची आहे. तर एका डिशमध्ये हा रवा काढून घेते. तर आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी उकड काढणार नाही, तर उकड काढण्याच्या ऐवजी मी इथे पीठ आपलं मळून घेणार आहे. आता मी रव्यामध्ये तांदळाचं पीठही घातलेलं आहे. तर चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. नंतर इथे मी 1 चमचा तूप घालणार आहे. तर तुपाऐवजी तुम्ही इथे 1 चमचा तेलही घालू शकता. तर तुपामुळे खूप छान टेस्टी लागतात मोदक, त्याचं कोटिंगवरचं मस्त लागते, यासाठी मी इथे तूप घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आता आपण हे हाताने चोळून घेऊया. तर तूप पूर्ण मिक्स झालं पाहिजे. तर ही सोपी पद्धत आहे, उकड काढायची गरज नाही. तर याआधी पण मी उकडीचे मोदक तुम्हाला दाखवलेले आहेत, ते फक्त तांदळाच्या पिठीपासून. तर त्याची उकड काढून मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली होती. तर आता मी रव्यापासून उकडीचे मोदक बनवणार आहे, ते पण उकड न काढता. तर फार छान ही रेसिपी होणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की लास्टपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर अशा प्रकारे आपण थोडं थोडं पाणी करून हे पीठ छान मळून घेऊया. तर पीठ आपल्याला एकदम सैलसर पण मळायचं नाही किंवा घट्ट पण मळायचं नाही, मीडियम आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर रवा छान भिजला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. वरून तेलाचा थोडासा हात लावूया आणि एकसारखा गोळा करून घेऊया. तर ओला कपडा घेऊन पीठ हे छान झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान पीठ मस्त मऊसूत राहील. तर आता आपण सारण बनवूया. तर सारणसाठी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी. तर शेंगदाणे आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, जास्त पण कलर येऊ देऊ नका, नाहीतर कडवट सारण लागेल. तर हे झटपट बनणारे सारण आहे, कारण की यामध्ये मी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला नाही किंवा ड्रायफ्रूटचा पण वापर केलेला नाही. इथे सिंपल सारण दाखवणार आहे, जे घरात असते त्या साहित्यापासून. तर अशा प्रकारे आपले इथे शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. तर शेंगदाण्याचा कलरही चेंज झालेला आहे. आता काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून देऊया. आता आपण खोबरं भाजून घेऊया. तर इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाण्यापेक्षा थोडंसं खोबरं जास्त घेतलेलं आहे मी. तर सुकं खोबरं आणि शेंगदाणे आणि तीळ आणि गूळ याचाच मी वापर करणार आहे सारणमध्ये. तर हे सर्वांच्याच घरी असते, म्हणून पटकन बनणारी ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर खोबऱ्याचा पण कलर चेंज होत आलेला आहे. तर हलकंसं आपल्याला खोबरं हे छान भाजून घ्यायचं आहे. प्रत्येक जर मोदकमध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स जर वापरले तर टेस्ट एकसारखीच लागेल सर्व मोदकाची, म्हणून आज मी इथे ड्रायफ्रूटचा वापर केलेला नाही, फक्त शेंगदाणे आणि खोबरं वापरलेलं आहे या सारणमध्ये, त्याची टेस्ट छान लागणार आहे. तर आता तीळ पण आपण हलकेसे भाजून घेऊया. तीळ वापरल्यामुळे मोदकमध्ये खूप छान लागतात टेस्टी मोदक, तुम्ही तिळाचा वापर जरूर करा. तर इथे सर्व आपलं भाजून झालेलं आहे आणि थंड करायला ठेवलेलं आहे.
तर आता थंडही झालेलं आहे सर्व. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून बारीक करून घेऊया. तर खोबरं पहिल्यांदा मी बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे एक छोटीशी टीप देते. हे सारण बनवताना आपण जेव्हा बारीक करतो तेव्हा जास्त बारीक करायचं नाही हे साहित्य, कारण की थोडंसं भरडसर ठेवायचं आहे, म्हणजे टेस्ट छान सारणाला येईल. तर अशा प्रकारे इथे शेंगदाणे पण बारीक झालेले आहेत छान. तर आता तीळ आपण बारीक करून घेऊया. तर मी तीळ थोडेसे बाजूला ठेवत आहे, कारण की मी सारण पूर्ण झाल्यानंतर वरतून अजून हे तीळ अख्खे घालणार आहे. तर त्याने टेस्ट फार छान येते अख्खे तीळ घातल्यावरती. तर इथे सर्व आपलं बारीक करून झालेलं आहे. नंतर आपण इथे गूळ घालून थोडंसं फिरवून घेणार आहोत. तर जास्त बारीक करायचं नाही आपल्याला सारण, कारण की गूळ मिक्स होईपर्यंतच पल्स मोडवरती आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता नंतर मी फक्त गूळ मिक्स होईपर्यंतच हे बारीक करून घेतलेलं आहे. जास्त बारीक करू नका, नाहीतर त्याचा लगदा होईल आणि सारण चिकट बनेल. तर अशा प्रकारे मी इथे पल्स मोडवरती फक्त गूळ घालून या सारणमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता बिलकुल चिकट झालेलं नाही सारण हे, तर मोकळं मोकळं झालेलं आहे सारण. तर अशा प्रकारेच हे सारण बनवायचं आहे. नंतर आपण 1 चमचा इथे इलायची पावडर घालणार आहोत. तर बडीशेप आणि इलायची दोन्ही घेऊन मी बारीक केलेली होती, ते इथे 1 चमचा घातलेली आहे. तर त्याचा फ्लेवर फार छान येतो मोदकमध्ये. तर अशा प्रकारे इथे आपलं सारण मस्त झालेलं आहे. जे मी तीळ बाजूला काढून ठेवलेले होते ते मी आता इथे घालत आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर तयार आहे आपलं मस्त झटपट बनणारे सारण. तर इकडे बघूया आता आपण पीठ छान भिजले आहे का. तर मस्त असे आपले पीठ मऊ लुसलुशीत भिजलेलं आहे. पुन्हा एकदा मी तेलाचा हात लावून पीठ छान मळून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला हे पीठ पाहिजे. तर उकड न काढता आपलं इथे पीठ तयार झालेलं आहे. तर याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. मोदकाची पारी जेवढी तुम्हाला बनवायची आहे तेवढी इथे तुम्ही गोळी बनवू शकता. तर इथे आपल्या गोळ्या सर्व बनवून झालेल्या आहेत. तर एक गोळी तांदळाच्या पिठीमध्ये बुडवून मी लाटून घेते. तर लाटल्यानंतर खूप छान मस्त अशा पाकळ्या बनतात मोदकच्या. तर एकसारख्या पाकळ्या बनतात. हातावर जरी तुम्हाला पारी येत नसेल तर तुम्ही लाटू शकता अशा प्रकारे. तर आता आपण सारण भरूया. तर भरपूर असं सारण भरायचं आहे, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर इथे मी 2 प्रकारचे तुम्हाला पाकळ्या दाखवते. तर ही सोपी पद्धत आहे, ही सहज कोणाला पण जमेल. तर अशा प्रकारे इथे मी हा मोदक बनवून दाखवलेला आहे. तर जर तुम्हाला हातावरती पाकळ्या येत नसतील तर तुम्ही अशा प्रकारे हे मोदक खाली ठेवून अशा पाकळ्या बनवू शकता. तर ही खूप सोपी पद्धत आहे पाकळ्या बनवण्याची. तर मी कायम अशाच पद्धतीने पाकळ्या बनवते मोदकच्या. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. पाकळ्या मस्त बनतात आणि सोपी पद्धत आहे. तर अशा प्रकारे इथे मी 2 मोदक तुमच्यासोबत सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेले आहेत. तर आता मी पारी लाटून घेतलेली आहे. तर हातावरती आपण आता पाकळ्या बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला पाकळ्या बनवायच्या आहेत. तर मध्ये बोट ठेवून असं बाहेरच्या बाजूला आपल्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे पाकळ्या छान बनतात. तर जवळ जेवढ्या बनतील तेवढ्या तुम्ही पाकळ्या बनवू शकता. अगदी जवळ बनवायच्या आहेत, म्हणजे पाकळ्या मस्त अशा एकसारख्या दिसतील. तर अशा प्रकारे मी इथे पाकळ्या बनवलेल्या आहेत. तर बघू शकता आतमध्ये असं फोल्ड करत आपल्याला गोलमध्ये मोदक बनवायचा आहे. तर बघू शकता किती मस्त झालेला आहे पाकळ्या. आणि पाकळ्या मस्त अशा सुबक दिसण्यासाठी, कळ्या छान फुलून येण्यासाठी अशा प्रकारे चाकूने आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर हलकंसं करायचं आहे, नाहीतर सारण बाहेर येईल. तर बघू शकता किती मस्त मोदक दिसत आहेत. तर हातावरती पण मी पाकळ्या बनवून तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि खाली पण मी पहिली सोपी पद्धत दाखवलेली आहे. तर हातावरती पण मस्त येतात. थोड्याशा अवघड जातात पाकळ्या बनवायला, पण थोडीशी प्रॅक्टिस केली की पाकळ्या नक्की बनतील. तर दुसराही मोदक मी अजून तुम्हाला दाखवते. खूप सोपी पद्धत आहे. याआधी मलाही जमत नव्हत्या पाकळ्या, नंतर मी ट्राय केल्या तर मस्त अशा माझ्याही पाकळ्या बनायला सुरुवात झाली. तर अशा प्रकारे आपल्याला आतमध्ये फोल्ड करत करत मोदक बनवायचा आहे. तर रव्याचे पण उकडीचे मोदक फार छान होतात, लुसलुशीत होतात आणि खायला पण फार टेस्टी लागतात. तर अशा प्रकारे इथे आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. बाकीचे जे राहिलेले होते तेही मी बनवून घेतलेले आहेत.
तर बघू शकता किती मस्त पाकळ्या आलेल्या आहेत. तर आता आपण हे मोदक उकडून घेऊया. तर मोदकाच्या चाळणीला मी तूप लावून घेतलेलं होतं, तर त्यामध्ये आता सर्व मोदक आपण ठेवूया. राहिलेले नंतर आपण वाफवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे गरम पाणी पण झालेलं आहे. तर त्यावरती आता चाळण ठेवूया आणि 10 ते 15 मिनिटे छान आपण मोदक उकडवून घेऊया. तर पहिल्यांदा आपण पीठ उकडले नव्हते, डायरेक्ट मळलेले होते. त्यामुळे आपल्याला 15 मिनिटे छान हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. तर 15 मिनिटानंतर बघूया, खूपच मस्त जबरदस्त आपले हे मोदक उकडलेले आहेत. बघू शकता हाताला चिटकत नाहीत, म्हणजे आपले हे परफेक्ट मोदक उकडलेले आहेत. तर आता हे मोदक बघूया कसे निघालेले आहेत. फारच छान एकदम सुबक अशा पाकळ्या बनलेल्या आहेत. कुठेही क्रॅक्स पडल्या नाहीत पाकळ्यांना. सारण पण बिलकुल बाहेर आलेलं नाही. तर रव्याचेही मोदक फार छान होतात. तर बघू शकता पाकळ्या पण किती छान आलेल्या आहेत. तर उकड न काढता मी आज तुमच्यासोबत उकडीचे मोदक दाखवलेले आहेत. तर आता आपण दुसऱ्या डिशमध्ये सर्व करूया. तर फार छान झालेले आहेत. नुसत्या तांदळाच्या पिठीऐवजी तुम्ही रव्याचा पण वापर करू शकता किंवा तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता रवाऐवजी. तर मैदाही वापरू शकता. तर अशा प्रकारे मी गणपती बाप्पा स्पेशल उकड न काढता उकडीचे मोदक बनवलेले आहेत. तर इथे आपण गार्निशिंग करून घेतलेलं आहे गुलाबाच्या पाकळ्यांनी आणि फुलांनी. तर फार छान सजावट झालेली आहे इथे. तर वरतून आपण केसरचं दूध लावूया. तर फार छान दिसतात केसरच्या दुधामुळे आणि टेस्टी पण लागतात खायला. तर अशा प्रकारे इथे आपलं केसर दूध लावून झालेलं आहे. तर घरच्या साहित्यामध्ये अगदी हे मोदक बनतात. जर तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर घरात जे आपण सुकं खोबरं वापरतो ते घ्यायचं आणि शेंगदाणे, काही गूळ आणि तीळ याचा वापर करून तुम्ही सारण बनवू शकता आणि रवा आणि तांदळाची पिठी थोडीशी घालून हे पीठ मळून उकडीचे मोदक बनवू शकता. तर अशा प्रकारे मी आज उकड न काढता उकडीचे मोदकची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर या रेसिपीमध्ये उकड काढण्याची गरज नाही, झंझट लागत नाही जास्त. डायरेक्ट पीठ मळायचं आणि नंतर सर्व प्रोसेस करून नंतर उकडवून घ्यायचे आहेत मोदक. खूप छान आहे ही रेसिपी, नक्की ट्राय करा येत्या गणपतीवेळी. तर गणपतीचे आगमन तर लवकर होणारच आहे. तर गणपती बाप्पा स्पेशल ही मोदकची रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली तेही कमेंटमध्ये सांगा. तर मागच्या वर्षी पण मी भरपूर मोदकच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर एक मोदक तुम्हाला मी तोडून दाखवते, तो आतून कसा झालेला आहे. तर बघू शकता आतून सारण पण किती मस्त सेट झालेलं आहे आणि वरचं जे रव्याचं कोटिंग आहे ते पण फार छान झालेलं आहे. मस्त असे वापरलेले आहेत मोदक. तर या मोदकमध्ये तुम्ही साजूक तूप टाकून पण हे मोदक खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.